समर्थ मैत्रिणींनो, शीतल कलेक्शन मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। पहा, मुनियाचा आपला सगळा स्टॉक आलेला आहे। स्टॉक क्वांटिटी मध्ये असणार आहे आणि हे कलर ऑप्शन आहे। कलर सगळे पाहून घ्या, अतिशय सुंदर कलर आलेले आहे आणि कपडा क्वालिटी एक नंबर असणार आहे। अगदी सॉफ्ट मध्ये कपडा जातोय। सुरेख असा हा बॉर्डर आणि छान असा हा पल्लू जाणार आहे आणि सुंदर असा हा 1 मीटरचा छान असा ब्लाउज पीस जाणार आहे। सगळ्या कलरला असंच येणार आहे। एक पीस ओपन करून दाखवलाय। या पद्धतीमध्ये साडी असणार आहे। ज्या पण मैत्रिणींना हवंय त्यांनी DM करा किंवा व्हॉट्सअप करा।